नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण यातले 3 वाक्य पाहिले होते. आता पुढचं वाक्य पहा. इंडिया हॅड वन द मॅच. हॅड आणि वन मग ह्याच्यामध्ये कोणता कार्ड येईल? हॅड म्हणजे प्रेझेंट की पास्ट? पास्ट परफेक्ट टेन्स. आणि ऑब्जेक्ट काय आहे? द मॅच. मग द मॅच सुरुवातीला येईल. द मॅच हॅड बीन, परफेक्ट टेन्स असलं की हॅडच्या पुढे बीन येते. द मॅच हॅड बीन वन बाय इंडिया. हे वन, याचं V1 काय आहे? विन, वन, वन. नंतर पुढचं वाक्य पहा. ही विल क्लोज द डोअर. आता हे छोटे छोटे वाक्य आहे म्हणजे पटकन लक्षात येते. तिसरा शब्द ऑब्जेक्ट असतो. याच्यामध्ये द डोअर पुढे येईल. द डोअर विल बी क्लोज्ड बाय हिम. दे ब्रंट मेनी कार्स. आता इथे कार्स अनेक वचन आहे. मग काय येईल? मेनी कार्स. पास्ट टेन्सचं अनेक वचन वेअर. मेनी कार वेअर ब्रंट बाय देम. देचं देम होते. शी डीड अ गुड जॉब. आता हे पण पास्ट टेन्सचंच वाक्य आहे. अ गुड जॉब was done by her. Doctor will save him. आता हिम म्हणजे मुलगा म्हणजे माणूस. मग तो हिम शब्द सुरुवातीला आला की तो ही बनतो. मग ही वाक्याची सुरुवात होईल. ही विल बी सेव्ड बाय डॉक्टर. आता हे वाक्य पहा. आय विल ॲन्सर युअर क्वेश्चन्स. युअर क्वेश्चन्स विल बी ॲन्सर्ड बाय मी. गॉड विल नॉट हेल्प यू. You will not be helped by God. People have destroyed the trees. The trees have been destroyed by people. नंतर he gave me 100 rupees. 100 rupees was given to me by him. आता या वाक्यामध्ये पहा, मी आणि 100 रुपीज हे दोन ऑब्जेक्ट आहेत. मग मी सुरुवातीला करून पण याचं वाक्य बनते. म्हणजे दोन ऑब्जेक्ट असले तर त्याचे दोन प्रकारे वाक्य बनतात. ते आपण पुढे पाहू. She had given the keys to his father. The keys had been given to his father by her. She prays Lord Ganesha every day. Lord Ganesha is prayed by her every day. Mohan has sold his house. His house has been sold by Mohan. He bought a pen. A pen was bought by him.
माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. गुड बाय.